गरजच ना. आता तू गेल्या एक वटाची सुंदर अशी चहा दि गो. अगो हा उदास असं म्हणून सांगत नाही तू. हा असं उदास तरी खय. हा आनंद हा तसा. सुंदर आज हा घरा मागे आई म्हणकी माका माई करतात माका आई मिळली आणि बरो संसार करतो लोक सुद्धा मिळेल मागा घरात. आमच्या घरातली आमची आई खूप बरी बरीच. आमची आई वाड्यावर लोक सगळे देव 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 करतात. आमगे आई कोणात कंटा पंचायती व्हायची नाही आणि या वाड्यात सगळे लोक किती आमगेली नाही जाय पडतात. हाय गो हाय हे बळे ते मागे चालू दिसा भितर कळला कळले. अगो चंपा किती पडपडता आमचे जावे बाबा किती बेदारी सांगतात ना का. हा नाही काय हे बघ बाब मध्ये म्हणायचं गेला आणि बाळू काही खेळू गेला. तुम्ही अशी देवळा करतात मात्र भागरते गेलो तुला हे घे पैसे देऊन घे तिकीट राहतले. हा आणि म्हणजे नाही बाय फाटून डाळ झापून होता मला पॅट बी घुसत भीतर. हा तू आणि भाऊ नका बरं मामे बरं आमच्या आई खूप बरी म्हणजे ना. आता मी म्हणत एक सरकीच पाणी या आई बाहेरून गेली म्हणणार आणि कित्याक मागे आणि या पायान खत म्हणणार होतो. आता म्हणा तुम्ही उदास काय झालं मा पहिले आम्ही दोघी जण हळदी अंगाचे दोघी जण आमचं वाट उठायला लागलाय माहिती खातात तर कोण तसं अशा बरे वाटतं वाड्यावर तुला आणि म्हातारं जाता जशी तुझ्या मजा म्हणणे असं म्हणा कसं वाटच्या तुझ्या म्हणण्याप्रमाणे तर वागू जाम झालं ना. आता बळ घराकडे कोण ना ना मला हवाली तू आई तर तू गेली बाहेर गेला आणि एक बारीक विषय एक बारीक विषय तुझ्या तोंडाचे सुंदर संगीत तोंडात तू गेले बरे बारीक विषय माई माझा ह्याची काळजी करणार का मागे बायले रस्त्याच्या तोंडा तोंड झालंय तशी पण माग थोडं येऊ मत लेट झालो आणि मागे चमकर तुम खबर असाली पण मग चला हात मुखार उद्या सांगो आता उद्या मुखार उडत मुख तांगे किती मुखार उद्या म्हणता मुलं पहिल्या पण तयार तू हित चढवा शिकवून नवला आणि हे लोकाल पर आतू हाटता ह्याची केला कसं तले आणि हो हो बडमा हो शेंडे गंदेल त्याला करो वाट नो मत आत्ता आहे गाव कमी ना हो वारे एका सुद्धा गंदेल हो हाय पहिलीच सांगितले मागे ना कोणी उलय गे उलय हा येऊन झाला हेम कश काढले तुमच्या घरात मेर कोण गावड हा बडमाम लग्न जाऊची होड नाही संसार थारे होड बरोबरच असली खबर असली हा खबर असं सांगा तुम्ही उलय मुका उलय जते घे बिलार झाला बे ओ ये बेटा हा बेटा बाय
अगं ये बाई, चहा घेऊन ये, चहा घेऊन ये. या या